नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा। पाव किलो भेंडी घेतली आहे। ही भेंडी आहे ना स्वच्छ धुवायची आणि चांगल्या सुक्या कपड्यांनी पुसून अशी कोरडीच आहे ना असे त्याचे 4 तुकडे करून घ्यायचे, म्हणजे चिरून घ्यायची उभी। ही अशी उभी चिरायची का माहिती आहे का? त्या आतमध्ये आहे ना भेंडी खराब होते। हे बघा, ही अशी खराब असते, त्याच्यासाठी आहे ना आपण भेंडी चिरून कापायची। समजा आपल्याला तुकडे करायचे असले ना, भेंडी बारीक भाजी करायची असली ना, तरी आपण आहे ना ह्याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये भेंडी खराब असलेली आपल्याला दिसतात। आता याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते। हे 2 चमचे बेसन घेतलाय, हे 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय, आणि आपण तांदळाचं पीठ नसेल ना तर कॉर्नफ्लॉवर पण तुम्ही घेऊ शकता। हे मीठ घेतलंय चवीपुरतं, 1 चमचा मिरची मसाला आहे घरातला आहे, गरम मसाला आहे अर्धा चमचा, पाव चमचा लसूण पावडर आहे, पाव चमचा अद्रक पावडर आहे, आणि लिंबू पावडर मी घरात बनवलेली आहे, पण मी बारीक नाही बनवली, एकदम पावडर नाही केली, ही अशी जाडजाड केली। आणि हळद आहे अर्धा चमचा। आता हे सर्व मसाले आहेत ना पहिले भेंडीला लावून आहे ना 10 मिनिटासाठी आपल्याला ठेवायचे आहे। भेंडीची भाजी जरी आपण करायला लागलो ना तरी आपण भेंडी पहिली धुवून घ्यायची आणि सुकून पुसून आहे ना चांगली आपण कोरडी करून घ्यायची, त्याच्यानंतर आपल्याला भाजी बनवायची। पण आता तर भेंडीचा बुलबुलीतपणा येतो ना, भाजी कशी बुलबुलीत होते। आता याच्यामध्ये सर्व आहे ना मसाले टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं। लिंबूची पावडर नसली ना तर आपण आमचूर पावडर पण घेऊ शकता। चवीपुरतं मीठ घ्यायचं। असे सर्व मसाले लावले आणि असे लावून ठेवायचे 10 मिनिटासाठी। मी तुम्हाला 10 मिनिटाच्या नंतर एक तांदळाचं पीठ आणि बेसन लावून तळून दाखवते। 10 मिनिटं झाले, मसाला लावून ठेवलाय आणि मसाला पण छान लागलाय। आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला बेसन आणि तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे। पीठ टाकून आता मस्तपैकी मिक्स झालाय। आता तेलामध्ये आपण फ्राय करूया। कुरकुरीत भेंडी एकदम मस्त छान झाली आहे, अशी तुम्ही पण बनवा आता पावसामध्ये आणि मस्त मस्त खा। तोडून दाखव, तोड तिकडे।